मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज यात्रेला दुसरं दिवस, तर आपण आता चाललेलो यात्रेत. तर आज केलेली धमाल पाहण्यासाठी आजच्याला कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आपण आता जाऊया तिकडे. मित्रांनो, आम्ही आलो यात्रेमध्ये. तर आम्हाला जुना मित्र भेटलेला आहे. तर आता आम्ही एन्जॉय करायला लागलोय. तर आता चाललेलो आहे पाहण्याकडे. तिथे गेल्यावरती तुम्हाला सर्व दाखवण्यात येईल. तर मित्रांनो, आपण आलेले आता त्या अथर्वच्या किचनवरती नाव टाकत होतं. तर किचन आम्ही विकत घेतलेलं आहे व त्याच्या अथर्वच्या कुत्र्याचं टिपो असं नाव आहे. तर ते टाकायचं चालू आहे. तर अशा प्रकारचे ब्लॉक 3D नाव टाकून घेणार आहे आपण. तर अशा प्रकारचे ते बनवत आहे, तुम्ही बघू शकता. टिपू नावाचं आपली किचन बनवून घेतलं आहे. तर अशा प्रकारचे Guess you never really cared because you said your parents never gave you hugs, and as a child you were never loved. You made me love so hard, but then you threw it away. You loved you. फायनल मित्र आम्ही बेडकात बसलेलो आहे. बेडकाची राईड चालू होणार, आमची गँग बसलेली आहे इथे. सुमित पाटील आम्ही आता जाणार आहे. चालू झालं तुम्हाला कुठची कुठली बघा. आपण बसलेले ब्रेक डान्समध्ये खूप गर्दी झाली होती. खूप गर्दीतून आम्ही कसरत करत इथपर्यंत आलेलो आहे. तर आता ही राईड थोड्या वेळात चालू आहे. तर मित्रांनो, आपण आलो आता काहीतरी खायला. यात्रेतून एन्जॉयमेंट सर्व झालेले. तर मित्रांनो, आम्ही आलो आता चायनीज खायला. तर चायनीज खाऊन झालं आम्ही घरी जाणार आहे. तर मित्रांनो, सर्व एन्जॉयमेंट करून आम्ही आलेलो आहे घरी. तर आजचा व्लॉग म्हणजे इतकंच होतं. आजचा व्लॉग आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये.